हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू BFC अकॅडमी. आज आपण पाहणार आहोत 10 क्लास इंग्लिश लेसन नंबर 1.5 हीज फर्स्ट फ्लाईट या लेसनचा वॉर्मिंग अप, चिट चॅट आणि मार्जिन क्वेश्चन. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. ओके फ्रेंड्स, लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. हीज फर्स्ट फाईट, वॉर्मिंग अप, चिट चॅट यामधील फर्स्ट ॲक्टिव्हिटी आहे फ्रॉम ग्रुप ऑफ 5 रिमेंबर युअर पास्ट डे अँड शेअर विथ युअर फ्रेंड about memories of your first day at school or your first attempt at cooking. तर मित्रांनो इथे तुम्हाला 5 जणांचा ग्रुप करायचा आहे आणि तुमचे जुने दिवस आठवायचे आहे आणि ते तुम्ही जुने दिवस आठवायचे आहे आणि त्याच्या ज्या मेमरीज आहेत त्या जेव्हा तुम्ही पहिल्यांदा स्कूलमध्ये गेला होता, जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम कुकिंग केलं होतं, त्या मेमरीज तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायच्या आहे. तर या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. माय फर्स्ट अटेम्प्ट ॲट कुकिंग वॉज टू मेक टी. हा एक्सपिरियन्स शेअर केला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये तुमचा एक्सपिरियन्स शेअर करून या क्वेश्चनचा आन्सर लिहू शकता. ओके मित्रांनो, चला पाहूया पुढचा प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट रोल डिड युअर पॅरेंट सिबलिंग प्ले टू हेल्प यू टू ओव्हरकम युअर फेअर. भीती घालवण्यासाठी तुमच्या आईवडिलांची, तुमच्या भावंडांची काय भूमिका होती? आणि या प्रश्नाचा आन्सर तुम्ही असे लिहू शकता. ऑन द फर्स्ट डे ऑफ स्कूल अँड ब्रदर टोक मी अराउंड द स्कूल अँड शो मी माय क्लासरूम, द लायब्ररी, द प्लेग्राउंड, etc. He introduced me to some student in my class. My parents always encouraged me. They told me that practice leads to perfection. They told me to keep trying until I success. Okay friends, पाहूया next question. Next question, discuss and answer. तर यामधील फर्स्ट क्वेश्चन, वेअर देअर एनी सिच्युएशन वेन यू गॉट अफ्रेड. अशी काही स्थिती किंवा परिस्थिती आहे का जेव्हा तुम्ही घाबरतात? आणि याचा आन्सर आहे यस, आय ॲम अफ्रेड टू स्लीपिंग इन द डार्क ॲट नाईट, कोल्ड वॉटर, पेट डॉग, गोस्ट स्टोरीज अँड क्वारल. Question 2, how would you react if you had to travel alone? अशी जर तुम्हाला एकट्याने प्रवास करावा लागला तर तुमची रिॲक्शन काय असेल? आणि याचं उत्तर लिहिलंय, आय वुड बी ग्रेटली disturbed and depression if Anne had to travel alone. It annoys me and I feel uncomfortable. Next question, question 3, how would you react in your head to stay alone at home? तर तुम्हाला जरी एकटं राहावं लागलं तर तुमची रिॲक्शन काय असेल? आणि याचा आन्सर आहे बघा, I would be afraid to staying alone at home, and because honestly and honestly think that something untoward
untoward will happen when I am alone at home. Next question आहे question 4. What would you do if you were lost in a new city? तर तुम्ही नवीन शहरात हरवला तर काय करणार? आणि याचा आन्सर आहे इट वुड cause confuse in my mind. I would lose my neighbor and run shelter to find any lead to my home, or I shall collect myself and reach the police, get help from them. मित्रांनो, अशा प्रकारे डिस्कस अँड आन्सरचा क्वेश्चन दिले होते आपल्याला चार्टमध्ये, ते आपण कंप्लीट केले आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट इज क्वेश्चन 2. कंप्लीट द फॉलोइंग टेबल. या टेबलमध्ये आपल्याला दिले इडियम्स, त्यांचं मीनिंग्स आणि ओन सेंटेन्सेस. तर अशा प्रकारे हा चार्ट आपल्याला दिला होता तुम्हाला तुमच्या टेक्स्टबुकमध्ये, आणि त्याचा आन्सर अशा प्रकारे लिहायचं होतं. टेक दी स्क्रीनशॉट फ्रेंड्स अँड कंप्लीट द टेबल. ओके फ्रेंड्स, पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन. फाइंड मोर सच आयडियम्स यूजिंग द फॉलोइंग कीवर्ड्स. आपल्याला काही कीवर्ड्स दिले आहे आणि त्यासाठीचे इडियम्स आपल्याला लिहायचे आहे. तर इथे दिले फर्स्ट फ्लाय. फर्स्ट आहे फ्लाय अवे. 2. फ्लाय इनटू अ रेज. 3. डोंट हार्म अ फ्लाय. 4. फ्लाय इनटू द फेस ऑफ डेंजर. अँड 5. स्पार्क फ्लाय. नेक्स्ट कीवर्ड आहे नेम ऑफ ॲनिमल, आणि यासाठी फर्स्ट इडियम टू बी अ व्हाईट एलिफंट. सेकंड, टू होल्ड वन्स हॉर्सेस. लेट्स द चार्ट आउट ऑफ द बॅग. 4. लाईक अ फिश आउट ऑफ वॉटर. 5 आहे ॲट अ स्नेल पीस. नेक्स्ट आहे कलर्स. यासाठी फर्स्ट इडियम पास विथ फ्लाइंग कलर्स. सेकंड, वन्स ट्रू कलर्स. थर्ड, बी ऑफ कलर्स. 4. शो वन्स कलर्स. 5. टू बी अ हॉर्स ऑफ डिफरंट कलर. 5. तर अशा प्रकारे हे क्वेश्चन आपण इथे कंप्लीट केले आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत मित्रांनो मार्जिन क्वेश्चन, म्हणजेच साईडचे क्वेश्चन. यामधील क्वेश्चन 1. व्हॉट डिड द यंग सीगल्स फील. जेव्हा यंग सीगल उडण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्याला काय वाटत होते? आणि त्याचा आन्सर आहे द यंग सीगल फील दॅट ही विंग्स could never be able to support him to fly. Next question. Why did the young seagull feel hot? यंग सीगलला उष्णतेची झळ का जाणवत होती किंवा त्याला गरम का फील होत होतं? तर त्याचा आन्सर आहे द यंग सीगल फील्ड hot because it had not eaten anything since the previous nightfall. The sun was also setting, the sky blazing on his leg. Next आहे question 3. What were the young seagull's parents doing? यंग सीगलचे पॅरेंट्स काय करत होते? आणि त्याचा आन्सर आहे the young seagull's parents were calling him and threatening to let him stray unless he's tired to fly. Next आहे question 4.
What were the young seagull's brother and sister doing? यंग सीगलचे भाऊ आणि बहीण काय करत होते? आणि त्याचा आन्सर आहे द यंग सीगल्स ब्रदर्स अँड सिस्टर्स वेअर कॉलिंग टू हिम इन अ स्टिल व्हॉइस. नेक्स्ट आहे क्वेश्चन 5. what did he forgot? तो काय विसरत होता? आणि याचा आन्सर आहे ही कम्प्लिटली फॉरगॉट दॅट ही हॅड नेवर बीन ॲबल टू फ्लाय. ओके फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आपण हे मार्जिन क्वेश्चन इथे कंप्लीट केले आहे. त्याचबरोबर 1.5 हीज फर्स्ट फ्लाईट या लेसनचा वॉर्मिंग अप चिटचॅट आणि मार्जिन क्वेश्चन ही आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट केले आहे. आय होप फ्रेंड्स हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ फ्रेंड्स.